बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. श्रीवर्धन तालुक्यात विश्रांतीनंतर पुन्हा एकदा जोरदार वारा आणि पावसानं हजेरी लावली. अनेक गावांमध्ये मुसळधार पावसाच्या सरींसह वेगवान वारे वाहिल्यानं काही ठिकाणी नुकसान झाल्याच्या घटना घडल्या. बोर्ली पंचतन परिसरातील वेळाज गावात सोमवारी रात्री झालेल्या तुफान वारा पावसामुळे देवेंद्र तोडणकर यांच्या मालकीचा जुना वाडा कोसळला. या दुर्घटनेत वाड्याचे पत्रे, लाकूड आणि इतर साहित्य पूर्णपणे कोसळून मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. याच ठिकाणी असलेल्या रश्मी रत्नाकर तोडणकर यांच्या काजू प्रक्रिया व्यवसायासाठी वापरण्यात येणाऱ्या 2 काजू प्रक्रिया मशीन पावसाच्या पाण्यात पूर्णपणे भिजल्यानं त्यांचंही मोठं आर्थिक नुकसान झालंय. तसेच कोसळलेल्या पत्र्या आणि लाकडांचे तुकडे वाड्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं सांगण्यात आलं. या घटनेनंतर नुकसान भरपाई मिळावी यासाठी संबंधितांनी वेळास ग्रामपंचायत आणि तलाठी कार्यालयाकडे लेखी अर्ज सादर केलाय. नुकसानीची तातडीनं पाहणी करून पंचनामा करण्यात यावा आणि शासनाकडून योग्य नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी अर्जदारांनी केली आहे. याबाबत तलाठ्यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून अहवाल तहसीलदारांकडे सादर करण्यात येईल. शासन नियमांनुसार आवश्यक ती सर्व कार्यवाही करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं आश्वासन दिलंय. दरम्यान श्रीवर्धन तालुक्यात पुन्हा सुरू झालेल्या जोरदार वारा पावसामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. संदेश घोलप, श्रीवर्धन, रायगड, कोकण साधलाय.